आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत। सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे। ज्या मागणीची प्रतीक्षा राज्य सरकारी कर्मचारी बऱ्याच वर्षापासून करत होते, अखेर त्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचं पत्र काल निर्गमित झालेलं आहे। काय ते संपूर्ण पत्र आहे, कशा पद्धतीनं या पत्राचा फायदा कोणत्या कर्मचाऱ्यांना कसा होणार आहे, या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ आहे। काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा। तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील। राज्यातील बऱ्याच विभागातील बऱ्याच कर्मचाऱ्यांचं मासिक वेतन हे वेळेवर होत नसल्याने त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं आर्थिक भुर्दंड हा सहन करावा लागतो आणि याच अनुषंगानं महाराष्ट्र शासनाचे उपसचिव यांचं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांच्या प्रति एक अत्यंत महत्त्वाचं पत्र निर्गमित झालेलं आहे, ज्यामध्ये जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांचे वेतन दोन महिने विलंबानं होत असल्याबाबतचा उल्लेख या पत्रात करण्यात आलेला आहे। यामध्ये उपसचिवांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांना पत्र देऊन यांना आदेशित करून स्पष्ट असं विचारणा केलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं आहे की शासनाच्या आदेशानुसार, शासनाच्या निर्देशानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना महिन्याच्या 5 तारखेपर्यंत हे मासिक वेतन मिळायला पाहिजे किंवा ते वेतन मिळणं अपेक्षित आहे। परंतु जिल्हा परिषदेअंतर्गत येणारे जे काही कर्मचारी आहेत त्यांना 2-2 महिने वेतनासाठी वाट पाहावी लागते। तर ती वाट पाहण्यासाठीचे काय कारणं आहेत किंवा कशामुळे किंवा विलंबानं का वेतन होत आहे, ज्यामुळे जिल्हा परिषदेअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा त्रास होत आहे, या संदर्भातली विचारणा या पत्राद्वारे केलेली आहे। सोबतच याच पत्रामध्ये उल्लेखसुद्धा करण्यात आलेला आहे की जिल्हा परिषदेअंतर्गत असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचं वेतन 5 तारखेच्या आत होण्यासाठी कोणती कार्यवाही ही प्रशासनाने केलेली आहे किंवा का ती होत नाही, या संदर्भातली विचारणा या पत्राद्वारे करण्यात आलेली आहे। त्यामुळे निश्चितच या पत्राच्या आधारे येत्या काळामध्ये जिल्हा परिषदेअंतर्गत येणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचं वेतन नियमित आणि 5 तारखेच्या आत होण्याचा मार्ग निश्चितच मोकळा होणार आहे, असं आपल्याला म्हणता येणार आहे। रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।